जसं काही दिवसा अगोदर आम्ही आमच्या माध्यमातून शब्द दिला होता की महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीने आम्ही मत्स्य खात्याला जी हायस्पोर्टची जी बोट आहे, गस्ती नौका जी आहे ती जे काही परप्रांतीय अतिक्रमण होतं किंवा LED लावून फिशिंगचे जे काही अतिक्रमण आमच्या समुद्रामध्ये होतं त्याच्यामुळे आमच्या मच्छीमारांना संरक्षण करण्यामध्ये मत्स्य खातं कमी पडतं, कारण का त्यांच्याकडे गस्ती नौका नाही। आणि गेली 5 वर्ष सातत्याने आम्ही ऐकतोय सत्ताधाऱ्यांकडून की आम्ही गस्ती नौका आणणार आहे करून 5 वर्ष झालेली आहेत आणि ह्या 5 वर्षामध्ये मच्छीमारांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे। तरीही कुठलीही हालचाल आज ही सत्ताधाऱ्यांकडून दिसत नाही। जी काही गस्ती नौका वापरली जाते ती पोलिसांची वापरली जाते आणि ती पूर्ण पडत नाही आणि त्याच्यामुळे परप्रांतीय येतात, आमचे मासे घेऊन जातात, आमच्या पोटावर पोटपाणीचा प्रश्न निर्माण झालेला आहे। मत्स्य दुष्काळ जाहीर करण्यापर्यंतची परिस्थिती या निर्माण झालेली आहे। म्हणून जसा आम्ही लोकांनी शब्द दिला होता की ही गस्ती नौका आम्ही आमच्या वतीने मत्स्य खात्याला देणार आहे, तिचं तसंच लोकार्पण सोहळा आज झालेला आहे। माझं मत्स्य खात्याबरोबर मुंबईच्या अधिकाऱ्यांबरोबर सगळ्यांची चर्चा झालेली आहे। अधिकृत पत्र पण खालती काही दिवसामध्ये मत्स्य खात्याकडे येईल। आमची इच्छा एवढीच आहे की ह्याच्या पुढे मत्स्य खात्याने आम्हाला कारणं देऊ नये। आम्हाला जे काही त्यांना आधार द्यायचा आहे, जी काही ताकद द्यायची आता आम्ही आमच्या माध्यमातून दिलेली आहे। आता ह्याच्या पुढे कुठलीही कारणं देत असतील तर त्याचे पूर्ण जबाबदार हे मत्स्य खात्याचेच अधिकारी आहे। म्हणजे ही ह्यांचीच मस्ती आहे की त्यांनाच ह्या परप्रांतीय मच्छीमारांना थांबवायचं नाहीये, त्यांनाच ह्या LED धारकांना थांबवायचं नाही, ही ह्यांची मस्ती असंच समजून आम्ही पुढची कारवाई मग त्यांच्यावर करू, एक लक्षात ठेवा। कारण शेवटी आम्ही पण मदत केलेली आहे, पोलीस पण मदत मत्स्य खात्याला गस्ती नौका संबंधित केली आहे। ही सगळी मदत दिल्यानंतर पण अगर मत्स्य खातं पुढे जात नसेल म्हणजे हे अधिकाऱ्यांचीच चूक आहे आणि मग त्या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध काय उभं करायचं आहे, काय विरुद्ध त्यांच्या जायचं आहे हे आम्ही महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष म्हणून जाणार आहोत। म्हणून आता ह्याच्या पुढे कारण नको, आम्हाला काय नाही काहीतरी तुम्ही कारवाई झाली पाहिजे असं आम्हाला दिसलं पाहिजे, हे मी ह्या संबंधित मत्स्य खात्याच्या अधिकाऱ्यांना सांगितलं। एवढे तसं म्हटलं तर गेली 5 वर्ष असंख्य वेळी आम्ही कर्मचाऱ्यांची पण मागणी आम्ही करतोय। माझं म्हणणं आहे की ह्या वस्त सारख्या या एक अधिकाऱ्याला आणल्यापेक्षा 4 चांगले कर्मचारी भरले असते ना तर हे खातं अजून चांगल्या पद्धतीने चाललं पाहिजे असतं। पण तरीही जी जबाबदारी सत्ताधाऱ्यांची आहे त्यांनी खरं म्हणलं तर हे कर्मचारी भरावेत। सगळ्याच गोष्टी कर्मचारी पण विरोधी पक्षांनी भरायची, गस्ती नौका पण विरोधी पक्षांनी भरायची, मग याच्यापेक्षा आम्हालाच सत्ता द्या ना, तुम्ही कशाला सत्तेमध्ये बसताय। म्हणजे इकडचे जे काही स्थानिक आमदार आहेत, पालकमंत्री आहेत, जे सत्तेमध्ये आहेत, ज्यांचे मंत्री आहेत, राज्यमंत्री त्यांचे आहेत, आता एक पाऊल आम्ही चाललोय ना, 4 पावलं तुम्ही चाला। चला एक पाऊल चालून महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाने गस्ती नौका दिली, चला आता तुम्ही तुमचा हिशोब मच्छीमारांना द्या। तुम्ही नुसतं पत्रकारांच्या समोर बोलता ना की आम्ही पारंपरिक मच्छीमारांच्या बाजूचे आहेत, आम्हाला LED लावून फिशिंग बंद करायची आहे। आता निवडणुकीच्या कालावधीमध्ये LED लावून फिशिंगवर कारवाई होते आणि निकाल लागल्यानंतर एकही कारवाई होत नाही, म्हणजे याचं आम्ही काय समजायचं। म्हणजे आता सगळे म्हणजे सत्ताधारी असतील आणि अधिकारी वर्गाने कारणं बंद करावीत आणि आता आम्हाला ह्यांच्यावर ऍक्शन घेताना आम्हाला दिसलं पाहिजे। अपेक्षा पूर्ण केली आणि पूर्ण करायची म्हणून आम्ही आज स्वतः स्वखर्चाने दिलेली आहे। तुम्ही विचार करा, जे पाऊल सत्ताधाऱ्यांनी उचललं पाहिजे होतं ते पाऊल आज आम्ही लोकांनी उचललेलं आहे। म्हणून ह्याचा विचार येणाऱ्या विधानसभेला मच्छीमारांनी जी आज ताकद आमच्या मागे लोकसभेमध्ये पण उभी केली, आज खरं म्हटलं तर यांचे आभार मानले पाहिजे की किनारपट्टीने अतिशय चांगली साथ आम्हाला लोकसभेच्या निमित्ताने दिलेली आहे। मच्छीमारांनी जो शब्द आम्हाला दिला की आम्ही राणे साहेबांच्या बाजूने निलेश साहेबांच्या बाजूने उभे राहणार आहोत ते मतपेटीतून दाखवून दिलेले आहेत। मच्छीमारांनी दिलेला शब्द हा बंदुकीचा गोळीसारखा असतो हे त्यांनी परत सिद्ध करून दाखवलेला आहे। यासाठी आम्ही त्यांचे आभार मानतो आणि ह्याही पुढे त्यांना ताकद देण्यासाठी अशाच पद्धतीचे उपक्रम आणि आंदोलन पण त्याच टोकाचे करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत, हेही तुमच्या साक्षीने त्यांना सांगतो।